So in last lecture we started about the IC 741. आपण बघितलं होतं ना IC 741. In that IC 741 बघा IC 741 मध्ये किती ऍक्टिव्ह पिन्स असतात? Yes. 8 pins. Okay, there are total 8 pins. Okay, in that 7 pins are active, only 1 pin is inactive. So IC 741 is a 8 pin IC. Now in that dual power supply is used. Dual power supply मध्ये आपण इथे दिले बघा 8 pin IC. In that 7 are active pins, 4 are inputs and only 1 is the output. त्याच्यामध्ये आपण काल बघितलं होतं सिंगल पॉवर सप्लाय, ड्युअल पॉवर सप्लाय म्हणजे काय. तर आपण जो आयसी ला ओपॅम साठी जो आपण पॉवर सप्लाय देतोय दॅट पॉवर सप्लाय शुड बी ड्युअल, मीन्स 12 व्होल्ट अँड -12 व्होल्ट इज द सप्लाय. नॉर्मली आपला IC 741 सॉरी नॉर्मली आपला कुठलाही पॉवर सप्लाय जर आपण पकडला तर त्याला कसं असतं, सिंगल पॉवर सप्लाय यूज करतो. सिंगल पॉवर सप्लाय मध्ये काय असतं, एक असतो 12 व्होल्ट आणि सेकंड पिन इज द ग्राउंड. दुसरी पिन कशी असते, ग्राउंड असते. मात्र ड्युअल पॉवर सप्लायला ग्राउंड नसतंय, त्याच्यामध्ये आपण काय करतो, एक 12 व्होल्टची असेल तर दुसरी निगेटिव्ह असते, निगेटिव्ह 12 व्होल्टची, VCC आणि -VE असं आपण नाव देतो. ओके, त्याच्यामधल्या 2 इम्पॉर्टंट पॅरामीटर्स आहेत ते आपण बघितले होते, इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर अँड नॉन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. सो व्हॉट इज मीन बाय इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर? In inverting amplifier, input is given to the inverting terminal. Inverting amplifier मध्ये इनपुट कुठे देतो, इन्व्हर्टिंग टर्मिनलला देतो, अँड नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल शुड बी ग्राउंडेड. नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल काय करतो, ग्राउंडेड. तसेच त्याच्यामध्ये काय होतं, इन्व्हर्टिंग टर्मिनलला इनपुट दिला आपण, इफ इनपुट इज गिवन टू दी इन्व्हर्टिंग टर्मिनल, इथे आहे ना नोट्स लास्ट टाइमच्या, इफ input is given to inverting terminal, then output is amplified with 180 degree of phase shift. इन्व्हर्टिंग मध्ये काय होतं, जे तुम्हाला आउटपुट मिळतं ते आउटपुट तर अँप्लिफाय होत आहे, पण त्याच्यामध्ये 180 डिग्रीची फेज शिफ्ट पण मिळते. हे एकदा आपण ड्रॉ करून दाखवू आणि नंतर पुढे जाऊ. So what about the non-inverting amplifier? In case of non-inverting amplifier, your input is provided to the non-inverting terminal. कशाला देतो आपण, नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनलला देतो, अँड सेकंड इन्व्हर्टिंग टर्मिनल इज ग्राउंडेड, अँड here the output is amplified output but 0 degree of phase shift. For example, इथे बघा, लगेच एक एक्झाम्पल बघू आणि नंतर स्टार्ट करू. So suppose this is the amplifier. So this is the amplifier, this is inverting terminal. Okay, inverting terminal can be represented in a minus sign and non-inverting terminal is represented in plus sign. So suppose this is the input is applied to the inverting terminal. हे कशाला अप्लाय करतोय, इन्व्हर्टिंग टर्मिनलला, and non-inverting terminal should be grounded. So this is the power supply. So we can say that this is the plus V and this is the minus V, plus VCC and minus VEE. Okay, and this is the pin number 6 as an output. Okay, तर हा कोणता एम्प्लिफायर झाला, इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर. इन्व्हर्टिंगच का, इनपुट इज अप्लाइड टू दी इन्व्हर्टिंग टर्मिनल अँड नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल इज ग्राउंडेड. So what is the result? We will get amplified output but 180 degree phase shift. समजते का, बघा इकडे जी पॉझिटिव्ह फेज होती का नाही, ती इकडे अँप्लिफाय झाली, पण त्याच्यामध्ये 180 डिग्रीची फेज शिफ्ट ऑब्झर्व झाली. सो रिझल्ट कसा मिळणार आहे आपल्याला, त्याच्यामध्ये रिझल्ट मध्ये पहिल्यांदा अँप्लिफायफिकेशन होणार आणि त्याची फेज शिफ्ट पण होणार 180 डिग्री. हे कधी शक्य आहे, हे फक्त इन्व्हर्टिंग मध्ये शक्य आहे. ओके, सो व्हॉट अबाउट द नॉन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर? इन केस ऑफ नॉन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर, इकडे बघा, suppose this is the non-inverting amplifier, input is applied to the non-inverting terminal. समजते ना आता, इनपुट कशाला करतोय, नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनलला. हाऊ टू रिप्रेझेंट नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल, प्लस साइन, अँड इन्व्हर्टिंग टर्मिनल शुड बी ग्राउंडेड. इन्व्हर्टिंग टर्मिनल कसं असतं, ग्राउंड केलेलं असतं. सो व्हॉट अबाउट द आउटपुट, पॉवर सप्लाय बाय डिफॉल्ट असणारच आहे. सो व्हॉट अबाउट द आउटपुट, here we will get the amplified output but no any phase shift. याच्यामध्ये मात्र कुठलीही फेज शिफ्ट नाहीये. इथला जो पॉझिटिव्ह आहे का नाही, तो
पुढे गेल्यानंतर पॉझिटिव्हच राहतो इथे. कशामध्ये? नॉन इन्व्हर्टिंग. नावातच आहे बघा, इन्व्हर्टिंग म्हणजे काय? इन्व्हर्ट करतो. जे आउटपुट आहे त्याच्यामध्ये 180 फेज शिफ्ट ऍड करतो. नॉन इन्व्हर्टिंग म्हणजे काय? इन्व्हर्ट करत नाही, जस्ट अँप्लिफाय करतो. आणि नावाचंच आहे ना, नॉन इन्व्हर्टिंग अँप्लिफायर. इन्व्हर्ट न करता तो अँप्लिफाय करतो. मग 180 डिग्री फेज शिफ्ट कधी येईल? जर ती साइन वेव्ह असेल, एसी इनपुट असेल तर फेज शिफ्ट येते इन्व्हर्टिंग मध्ये. जर ती डीसीची इनपुट असेल तर काय झालं असतं? डीसी मध्ये मायनस साइन आलं असतं. म्हणजे सपोज हा 5 व्होल्टचा डीसी इनपुटला दिलाय, तर आउटपुट काय झालं असतं? इकडे निगेटिव्ह मध्ये गेला असता. निगेटिव्ह मग अँप्लिफाय होऊन जर सपोज ते 8 झालं असतं तर -8 व्होल्ट हे आउटपुट आलं असतं. कारण डीसी लाईनला फेजच नसते, त्यामुळे फेज शिफ्ट व्हायची संबंधच नाहीये तिथे. 180 डिग्री फेज शिफ्ट नाही होणार. पण तुम्हाला पॉझिटिव्हचं निगेटिव्ह बघायला मिळेल इन्व्हर्टिंग मध्ये. ओके, सो दिस इज ऑल अबाउट युअर इन्व्हर्टिंग अँड नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल्स ऑफ दी op amps, किंवा त्याला आपण काय म्हणतो? इन्व्हर्टिंग अँप्लिफायर अँड नॉन इन्व्हर्टिंग अँप्लिफायर. So these are the two important points. Okay, now move to the important concepts that is called as op amp parameters. Okay, बघा अतिशय महत्वाचा आज पॉइंट घेणार आहे, op amp parameters. What is meant by op amp? Is the operational amplifier. त्याचा शॉर्ट फॉर्म आहे, त्याला आपण काय म्हणतो? op amp. op amp parameters. op amp parameters म्हणजे काय? की आता मी इथून पुढे काय करणार आहे, प्रत्येक चॅप्टर मध्ये कशाला काय म्हणायचं हे आपल्याला माहित पाहिजे. मी सपोज म्हणलं की इनपुट रेजिस्टन्स इज 2 ओहम, तर तुम्हाला लक्षात यायला पाहिजे व्हॉट इज इनपुट रेजिस्टन्स, व्हॉट शुड बी द आउटपुट रेजिस्टन्स, व्हॉट इज इनपुट कपॅसिटन्स, आउटपुट कपॅसिटन्स. सॉरी, आउटपुट कपॅसिटन्स नसतो, इनपुट कपॅसिटन्स, किंवा इनपुट ऑफसेट व्होल्टेज, आउटपुट ऑफसेट व्होल्टेज, त्यानंतर व्होल्टेज गेन काय आहे, हे सगळ्या गोष्टी काय आहेत आपण आधी स्टडी करणार आहोत, जेणेकरून आपल्याला पुढे ते कुठं रिक्वायर्ड असेल त्या वेळेस ते डायरेक्ट टर्मिनॉलॉजीज वापरता येतील. नाहीतर काय होईल, आपण कॅल्क्युलेशन करायचो पण त्याचं मिनिंग नाही लागलं तर मग ते काही उपयोगाचं नाही. थेरी एक्झामला याच्यावर 100% 2 टाईपचे क्वेश्चन्स असतात. काय क्वेश्चन्स असतात बघा. फर्स्ट क्वेश्चन असतो डिफाइन द फॉलोइंग टर्म्स. डिफाइन द फॉलोइंग टर्म्स. फॉलोइंग टर्म्स. आपल्याला काही टर्म्स, मी आता 10 ते 15 टर्म्स शिकवणार आहे op amp शी रिलेटेड. त्या टर्म्स काय केलं जातं, डिफाइन करण्यासाठी विचारलं जाऊ शकतं. जर एखाद्या वर्षी डिफाइन करायला नाही विचारलं तर सेकंड क्वेश्चन मस्ट असतोच की गिव्ह द आयडियल अँड प्रॅक्टिकल. त्यालाच दुसऱ्या भाषेत म्हटलं जातं टिपिकल. त्याला काय म्हटलं जातं? टिपिकल व्हॅल्यू ऑफ द फॉलोइंग पॅरामीटर्स. व्हॅल्यूज त्याला काय म्हणूयात आपण? आयडियल अँड प्रॅक्टिकल व्हॅल्यूज ऑफ दी op amp पॅरामीटर्स. म्हणजे मी एखादा पॅरामीटर शिकवला तर त्याची आयडियली काय व्हॅल्यू असणार आहेत आणि प्रॅक्टिकली पण काय व्हॅल्यू असणार आहेत. तर 1 बाय 1 बघायला चालू करूयात. मग पहिला पॅरामीटर्स. सो व्हॉट इज द फर्स्ट पॅरामीटर? इज द इनपुट ऑफसेट व्होल्टेज. खूप महत्वाचे ते पॅरामीटर, याचे डेफिनेशन यायला पाहिजे तुम्हाला. ऑफसेट व्होल्टेज. बघा, व्हॉट इज मीन बाय इनपुट ऑफसेट व्होल्टेज? 2 टाईपनं इनपुट ऑफसेट व्होल्टेज डिफाइन करता येतं. त्याला आपण काय म्हणतो? VIOs. VIO हा शॉर्ट फॉर्म आपण नंतर वापरत जाणार आहे. सो व्हॉट इज मीन बाय इनपुट ऑफसेट व्होल्टेज? इथे लक्ष द्या. आता मी एक कॉन्सेप्ट सांगतो आणि मग डिफाइन करूया त्याला. ठीक आहे, व्हाईट बोर्डला येऊ. सो व्हॉट इज मीन बाय इनपुट ऑफसेट व्होल्टेज? सिंपल आहे बघा, लक्ष द्या थोडस, कारण या टर्म्स समजल्या पाहिजे. सपोज दिस द op amp. ओके, हा op amp आहे. This is the output. This is the inverting input. This is the non-inverting input. समजून घ्या आता, खूप महत्वाचं आहे, समजलं पाहिजे. And this is the power supply. Plus VCC and minus VE. This is the power supply. ओके, इथपर्यंत सगळे क्लिअर्स असतील. मला सांगा, आपला जो op amp आहे तो कोणतं इनपुट अँप्लिफाय करतो? इन्व्हर्टिंगचं का नॉन इन्व्हर्टिंगचं? Inverting. Any other? Inverting.
इन्व्हर्टिंग. बर, एनी अदर? कोणते इनपुट? हा कसला आहे? ओपॅम जो आहे तो कसला एम्प्लिफायर आहे? बघूयात कुणाच्या लक्षात आहे का नाही. हा कसला एम्प्लिफायर आहे? एनीवन? Dual. येस. कसला एम्प्लिफायर? नाही आठवत आहे. बरं, व्हॉट इज मीन बाय इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर? ते तरी सांगा, आता जस्टच सांगितलं. मराठीत सांगू शकता. Input is given to inverting terminal only. Yes. And non-inverting terminal is grounded. Okay. What about the output? Yes. What about the output? Output is amplified and 180-degree phase shift. Output is amplified with 180 degree of phase shift. So this is the correct answer. So what about the non-inverting amplifier? Non-inverting, same. Input is given to non-inverting terminal. Inverting terminal is grounded. And output is amplified with 0 degree phase 0 degree of phase shift. Correct. इथपर्यंत जर समजलं असेल तर ओके. तरीही आणखी एक कॉन्सेप्ट मी सांगितली होती की op-amp is neither inverting or not non-inverting amplifier. op-amp बेसिकली इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर नाहीये. तो कसला एम्प्लिफायर आहे? कोण सांगू शकते का कोणाला? तो करेक्ट. दॅट इज द एक्सपेक्टेड आन्सर. op-amp हा इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंग तर करतोच फंक्शनॅलिटी, पण ओरिजिनली इट कॅन बी डिझाइन ॲज फॉर डिफरन्शियल एम्प्लिफायर. तो कशासाठी केलेला आहे तयार? डिफरन्शियल एम्प्लिफायर साठी. लक्षात ठेवा हा वर्ड. op-amp is an differential amplifier. So what is mean by differential amplifier? It can be amplifies the signal difference between two input terminal. आठवते का आपण 4 ब्लॉक काढले होते? कोणकोणते? इनपुट स्टेज, इंटरमिडिएट स्टेज, लेवल शिफ्टिंग आणि आउटपुट स्टेज. त्याचे इनपुट स्टेजची डेफिनेशन काय केली होती सांगा बरं खाली. इनपुट स्टेजला काय नाव दिलं होतं? Dual input. हा, ड्युअल इनपुट. Yes, dual input. Balanced output differential amplifier. Correct. Dual input balanced output differential amplifier. Okay. So last sentence कडे लक्ष द्या. It is an dual input. कुठले dual input? Inverting and non-inverting. Balanced output. जेवढे इनपुट्स आहेत तेवढेच आउटपुट्स आहेत. डिफरन्शियल एम्प्लिफायर म्हणजे काय? तो इन्व्हर्टिंग आणि नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल मध्ये जो डिफरन्स येतोय त्या डिफरन्सला एम्प्लिफाय करायचं काम करतोय, म्हणून याला आपण डिफरन्शियल एम्प्लिफायर म्हणतोय. एक गंमत बघू इन्व्हर्टिंग कसा तयार होतोय. आणि मगाशी जर सांगितलेली डेफिनेशन आठवत असेल तर इन्व्हर्टिंग करून बघू आणि तो डिफरन्शियल आहे का बघू. नाहीतर मी म्हणतोय म्हणून तो डिफरन्शियल मगाशी तर तुम्ही इन्व्हर्टिंग दाखवला, असं नको व्हायला. काय आहे बघा आता, सिंपल टर्म्स खूप सिंपल आहेत, फक्त 1 बाय 1 जाऊयात. हा डिफरन्शियल एम्प्लिफायरच मी इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर म्हणून काम करून दाखवतो. इकडे लक्ष द्या. हे ग्राउंड केलं आणि ह्याला इनपुट दिलं. स्क्रीन दिसते ना सर्वांना? येस सर. ओके. हे झालं इनपुट दिलं इन्व्हर्टिंगला, म्हणजे हा इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर झाला. इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर झाला. ओके. याची गेन आहे 2. म्हटलं ना इनपुटला गेन काय होतं? मल्टिप्लाय होते. इनपुटला गेन काय होते? मल्टिप्लाय होते. ही साइन वेव्ह आहे, ही साइन वेव्ह आहे अशा पद्धतीने. सो व्हॉट इज द इनपुट? इनपुट इज लाईक दिस. ओके. आता इथे बघा, हा डिफरन्शियल एम्प्लिफायर आहे, मग इन्व्हर्टिंगच इनपुट का एम्प्लिफाय करतोय, नॉन इन्व्हर्टिंगचं का नाही करत, डिफरन्शियलचं का नाही करत? तर तो डिफरन्शियलच करतोय. कसं? ग्राउंड म्हणजे किती व्होल्ट?
0 लक्षात आलं. सो 0 झालं. इथे काय झालं 0. इथे काय झालं ही वेव्ह झाली. आता 0तनं हा समजा 2 व्होल्टची इनपुट आहे, हे 2 व्होल्ट. हा समजून घेऊ आधी, हळूहळू तर ह्या गोष्टी पक्क्याच होऊन जातात, पण इनिशियली थोडंसं लक्ष द्या. हे टर्मिनल ग्राउंडेड आहे, 0 व्होल्ट आहे. दुसरं इनपुट आहे 2 व्होल्ट. ओके, याचा आउटपुट काय येईल बघा. मी काय सांगितलं, डिफरन्शियल इनपुट व्होल्टेज कसं तयार होतं, VID differential input voltage is equals to V1 minus V2, where V1 is the input of non-inverting terminal. Remember, तो खालच्याचं input आणि V2 is the input of inverting terminal. So non-inverting चं काय आहे 0 आहे, inverting चं काय 2 आहे. काय आला आन्सर हो, काय आला रिझल्ट -2. इथपर्यंत ओके, सगळ्यांना काही प्रॉब्लेम नसावा. सो इट इज द डिफरन्शियल इनपुट व्होल्टेज. डिफरन्शियल इनपुट व्होल्टेज. आता आपल्याला माहिती आहे आपलं गेन आउटपुट बरोबर काय असतं. बरं गेनचा फॉर्म्युला सांगा आधी, मग आउटपुट. करेक्ट. गेन इज इक्वल्स टू आउटपुट अपॉन इनपुट. एवढं सिंपल आहे. मग आउटपुट बरोबर काय राहील, घेऊन जावा इनपुटला डाव्या साईडला. गेन राहील सर. गेन एकटाच कसा राहील, बरं इकडे लक्ष द्या. गेन बरोबर, हा गेन बरोबर काय असतं, आउटपुट अपॉन इनपुट. बरोबर. मग आउटपुट बरोबर काय राहील, सिंपल आहे ना, ही गेन जाईल डाव्या बाजूला इकडं, गेन इंटू इनपुट. आलं लक्षात. मग हे आउटपुट काय झालं, गेन इंटू इनपुट. हे जाऊ द्या, इकडे लक्ष द्या आता. मग सो आउटपुट इज इक्वल्स टू गेन इंटू इनपुट. इकडे राईट साईडला बघा थोडस. मग आता हे गेन इंटू इनपुट काय आहे, इथं डिफरन्शियल इनपुट आहे. इनपुट कोणता आहे, डिफरन्शियल इनपुट VID. ओके, गेन किती आहे सर्किटची 2. 2 गुणुले व्हॉट इज VID, किती आला होता आपला VID, -2. करेक्ट 1. आता इथपर्यंत थोडस समजून घेऊया. रिझल्ट काय येईल तुमचा, -4. सिंपल आहे ना, -4. So this negative sign indicates that your output is 180 degree phase shift with input. समजलं का. आता मी याची सर्किट ड्रॉ करतो. -4 आले, हे 2 ची एवढे म्हणल्यावर 4 ची मोठी असणार ना अशी. मग इथं काय झालं, हा जो पॉझिटिव्ह फेज होता का नाही, तो इकडे निगेटिव्ह झाला. कशामुळे झाला तो, इथे दिसतोय मायनस साइन आले. आणि हा म्हणून मी मगाशी फक्त इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंग एवढं शिकवलं, पण तो ऍक्च्युअली इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंग ह्या त्याचा पार्ट झाला. तो ऍक्च्युअली डिफरन्शियलच ऍम्प्लिफायर आहे. म्हणजे ओपॅम्प हा बेसिकली काय आहे, डिफरन्शियल ऍम्प्लिफायर. मग ही डायग्राम आपण बघितलंय ना फेज शिफ्ट करून, पण का शिफ्ट झाली हे लक्षात आलं, कारण यांचे सबट्रॅक्शन इनपुट हे कशी येते, मायनस मध्ये येत होतं VID, म्हणून आउटपुट तुमचे फेज शिफ्ट मध्ये आली. एवढं सिंपल आहे. ह्याचं रिझन मग अशी हे फेज का 180 डिग्री आली. मग तुम्ही म्हणू शकताय, इन इन्व्हर्टिंग एम्प्लिफायर इनपुट इज अप्लाइड टू द इन्व्हर्टिंग टर्मिनल अँड नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल इज ग्राउंडेड अँड युअर डिफरन्शियल इनपुट व्होल्टेज शुड बी निगेटिव्ह. ते निगेटिव्ह असावं कारण आपलं आउटपुट फेज शिफ्ट होऊन येते. आणि फेज शिफ्ट कधी होत किंवा निगेटिव्ह साईन कधी येते, 180 डिग्री किंवा रिव्हर्स झाल्यानंतर. मग इथं जर DC सप्लाय असता तर DC -4 आला असता. मग अशी सांगितलं ना, एम्प्लिफाईड आउटपुट. सो दिस इज कॉल्ड एज इन्व्हर्टिंग. नॉन इन्व्हर्टिंगचं पण सेम असतं. आता बघा 2 वाजा इकडे, आता इकडे ग्राउंड आलं, 2 वाजा 0, 2च राहतं, म्हणून आउटपुट मध्ये मायनस साईन येत नाही, म्हणजे फेज शिफ्ट होत नाही. एवढं सिंपल. कशासाठी हे बघितलं होतं, पहिला पॅरामीटर शिकवायला घेतला होता मी, डिफरन्शियल काय पहिला पॅरामीटर, इनपुट ऑफसेट व्होल्टेज. ओके, सो बघूयात मग इनपुट ऑफसेट व्होल्टेज काय.
लक्ष द्या थोडस. आता पहिला पॅरामीटर घेतोय. ठीक आहे, इथे नको घ्यायला, आपण पेंट मध्ये घेऊ. इकडे लक्ष द्या. व्हॉट इज मीन बाय इनपुट ऑफसेट व्होल्टेज? इथे आता सपोज तुम्ही जर हा ओपॅम्प कन्सिडर केला, इथे मी दाखवतोय एक ओपॅम्प. इथे हे झालं इन्व्हर्टिंग टर्मिनल, हे नॉन इन्व्हर्टिंग. आता हे समजलं असेल इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंग म्हणजे काय. हे झालं आउटपुट, हे झालं इनपुट. आता डिफरन्शियल हा एम्प्लिफायर कसा आहे? डिफरन्शियल एम्प्लिफायर आहे. इनपुट ऑफसेट व्होल्टेज किंवा आउटपुट ऑफसेट व्होल्टेज कशाशी रिलेटेड येतात, आणि ऑफसेट नल आपण पिन डायग्राम मध्ये बघितले होते, ती कन्सेप्ट काय, सगळ्या कन्सेप्ट एकत्र बघू. इकडे लक्ष द्या. इनिशियली म्हणतोय आम्ही. इनिशियली व्हेन देर इज अ नो इनपुट्स, आपल्याला इथं कुठलेही इनपुट्स नाहीत दिले, त्यावेळेस दोन्ही टर्मिनल कसे झाले? ग्राउंड झाले. डिफरन्शियल इनपुट व्होल्टेज किती झालं सांगा? 0. सिंपल आहे, काय रॉकेट सायन्स नाहीये. दोघं 0 0 आहेत. 0 - 0 0चा आन्सर येतं. आउटपुट किती यायला पाहिजे? समजा याची गेन 2 आहे, तर आउटपुट किती यायला पाहिजे? 0च यायला पाहिजे ना. 2 × एनिथिंग 0च असतं. सॉरी, 0 × एनिथिंग 0च असतं. 2 असो नाहीतर 8 असो, कितीही गेन असू द्यात, कारण मल्टिप्लिकेशन आहे. सो आउटपुट शुड बी 0 व्होल्ट. जर मी माझे ओपॅम्प ग्राउंड केलेले असतील दोन्ही टर्मिनल, तर मॅन्युफॅक्चररनं काय झालेलं असतं, ड्यू टू दी सम मॅन्युफॅक्चरिंग एरर्स, ज्यावेळेस हा ओपॅम्प बनवतोय का नाही, किंवा त्याच्यामध्ये आतमध्ये जे ट्रान्झिस्टर्स वगैरे आपण अलाइनमेंट बघितलंय, त्याच्यामध्ये स्लाइटली चेंजेस जर झाले, तर काय इश्यू येतो बघा. काय इश्यू येतो? अपेक्षित आहे, तुम्ही अगदी बरोबर सांगितलं की इन्व्हर्टिंग आणि नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल जर 0 केलं तर VID 0 होतो. बघा ना, इथं काय झालं? VID 0 झाला. VID इज इक्वल्स टू 0. VID 0 झाला म्हणजे V0 बरोबर काय असतं? गेन इंटू VID. गेन इंटू VID. आता VID 0 आहे म्हणून गेन बघायची गरज नाही. 0 व्होल्ट आउटपुट अपेक्षित आहे, पण तसं होत नाही. जरी कुठल्याच टर्मिनलला इनपुट नाही दिले आपल्याला, तरी आपल्याला काहीतरी आउटपुट मिळतं. व्हेरी व्हेरी स्मॉल. इट इज व्हेरी व्हेरी स्मॉल इन द फॉर्म ऑफ मायक्रोव्होल्ट, मिलीव्होल्टच्या फॉर्म मध्ये ते आउटपुट मिळतं. कशामुळे होत असेल? हा पॉवर सप्लाय ऍक्च्युली कशाला दिले? आतले ट्रान्झिस्टर रन करायला, सेल्फ पॉवरला दिलेले आहेत आयसीला. पण ड्यू टू दी सम मिसअलाइनमेंट इन द मॅन्युफॅक्चरिंग वी विल गेट सम आउटपुट. ते आउटपुट म्हणजे काय असतं? डिफरन्शियल आउटपुट, सॉरी, आउटपुट ऑफसेट व्होल्टेज. काय म्हणायचं त्याला? आउटपुट ऑफसेट व्होल्टेज. त्याला नाव आहे VOO, आउटपुट ऑफसेट व्होल्टेज. कधी मिळतं आउटपुट ऑफसेट व्होल्टेज? व्हेन वी ग्राउंडेड द 2 इनपुट टर्मिनल्स टिल वी गेट द सम आउटपुट्स ऍट आउटपुट साइड. जरी मी दोन्ही इनपुट ग्राउंडेड केलेले असतील का नाही, तरी मला आउटपुटला काय मिळतं? थोडंसं आउटपुट मिळतं. थोडंसं असतं ते, काही व्होल्ट मध्ये नसते. मिली व्होल्ट, मायक्रो व्होल्ट, 10⁻³ -4 -5 असं एकदम कमी असतं. ओके. मग हे आउटपुट ऑफसेट व्होल्टेज म्हणजे काय? जरी मी दोन्ही टर्मिनल ग्राउंडेड केले असतील, इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंग, आयडियली एक्सपेक्टेड असं असतं की आउटपुट शुड बी 0, but we will get some voltage at output side, and this voltage is known as output offset voltage. पण आपला तो मुद्दा नाहीये. आपला मुद्दा काय आहे बघा? इनपुट ऑफसेट व्होल्टेज. काय आहे? इनपुट ऑफसेट व्होल्टेज. मग बघा, इनपुट ऑफसेट व्होल्टेज मध्ये काय केलेलं असतं? आता समजा इथं काहीच इनपुट द्यायचं नाही, इथे एकदम स्मॉल DC व्होल्टेजेस द्यायचे. इथे त्याला मी काय म्हणतो? V1 आणि V2 म्हणतो.
स्मॉल डीसी व्होल्टेज. ओके, मग आता स्मॉल डीसी व्होल्टेज मध्ये काय आहे बघा, इथे ज्या वेळेस मी दोन्ही व्होल्टेजेस देईल त्यातले मी हे व्होल्टेजेस काय करणार, थोडे थोडे व्हॅरी करणार डीसी व्होल्टेजेस, आणि ट्राय करणार की समजा हा माझा 20 मिली व्होल्ट आला होता ना रिझल्ट, तर तो कमी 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 करून मला 0 आणायचा आहे. तो काय करायचा आहे, 0. कशाने 0 करायचंय, इनपुट थोडं थोडं व्हॅरी करायचं, एकदम थोडं व्हॅरी करायचं. So what is meant by input offset voltage? Input offset voltage that can must be applied to the two input terminals. It is the काय बघतोय आपण डेफिनेशन, इनपुट ऑफसेट व्होल्टेज. इट इज द इनपुट अप्लाइड बिटवीन टू इनपुट टर्मिनल्स टू नलिफाय द आउटपुट्स. ते आउटपुट नलिफाय करायचंय, नल करून टाकायचंय, 0 करून टाकायचंय. हे जे आउटपुट ऑफसेट मिळत होतं ना ते नल करायचंय. So what is the first definition we will get? Input offset voltage. So it is the voltage that must be applied between two input terminals to null the output. आपल्याला ते आउटपुट कसं करायचंय, नल करायचंय. का नल करायचंय, कारण समजा बघा ना, मी 2 आणि 2 चे ऍडिशन करायला लागलो, पहिल्या इनपुट दोघांचे ऍडिशन ऍडर बनवलाय मी, तर एक्सपेक्टेड रिझल्ट माझा 2 आणि 2 चा 4 असायला पाहिजे. पण जर तिथलाच 20 मिली व्होल्ट असेल तर ते 4 मध्ये ऍड होईल ना. म्हणजे इनपुट अप्लाय करायच्या अगोदर जे व्होल्टेज तिथं होतं ते व्होल्टेज मला काय करायचंय, नल करून टाकायचं. आता माझं काय होईल, जेवढं इनपुट दिलंय तेवढंच अँप्लिफिकेशन होईल, कारण जुनं काहीच नाहीये त्याच्यामध्ये. समजलं ना. सिम्पल आहे की कुठलंही इनपुट दिलं नसताना आउटपुट 0 असणं अपेक्षितच आहे, पण तसं होत नाही. तर मला काय करावं लागतं, ते ऑफसेट नल करावं लागतं. आणि ते ऑफसेट नल करण्यासाठी मी इनपुट जे अप्लाय करतो त्याला आपण काय म्हणतो, इनपुट ऑफसेट व्होल्टेज. भरपूर आणखी मेथड्स आहेत, त्या 1 बाय 1 आपण नंतर बघू. फक्त ही डेफिनेशन समजून घ्या. व्हॉट इज इनपुट ऑफसेट व्होल्टेज? इट इज द व्होल्टेज दॅट मस्ट बी अप्लाइड बिटवीन टू इनपुट टर्मिनल्स टू नल द आउटपुट. आउटपुटला आपल्याला काय करायचंय, नल करायचंय. मग इथं ह्या टर्म्स बघितल्या होत्या आपण. गिव्ह द आयडियल अँड प्रॅक्टिकल व्हॅल्यूज ऑफ द गिव्हन पॅरामीटर. सो व्हॉट इज द फर्स्ट पॅरामीटर, इनपुट ऑफसेट व्होल्टेज. सांगा बरं आयडियली हे कसं असावं, आयडियली कसं असावं, एनीवन? बरं, इनपुट ऑफसेट व्होल्टेज असावं की नसावं? पॉइंटच नाही समजला. येस, एनीवन? इनपुट ऑफसेट व्होल्टेज असावं की नसावं? बरं, आउटपुट ऑफसेट असावं की नसावं? नसावं. नसेलच पाहिजे ना. काय म्हणतोय, आयडियली सांगतोय. आयडियलीच म्हणजे आयडियलच. आयडियली मी नसावंच म्हणतोय ना. मग आउटपुट ऑफसेट व्होल्टेज जर 0 असेल तर इनपुट अप्लाय करायची गरज पडेल का? नाहीये. तेही आयडियली कसं असावं, 0. समजतंय ना. आयडियल म्हणजे काय, आयडियली जर मला आयडियली तो डिव्हाइस बनवायचा असता तर मी कसा बनवला असता, मला काय पॅरामीटर्स अपेक्षित होते. कसं आहे, नो वन, आपण याच्या आधी पण डिस्कस केले, नो वन कॅन आयडियल, बट आपण त्या आयडियल पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आयडियल असेलच असं नाही. मग 0 व्होल्ट मिळणार नाहीये तुम्हाला. आयडियली याची व्हॅल्यू जर तुम्हाला वाटतंय आयडियली इट इज शुड बी 0, आयडियल पॅरामीटर हा कसा असायला पाहिजे, 0 व्होल्टच असायला पाहिजे. पण तेवढा मिळत नाही ना. मग तो टिपिकली किंवा प्रॅक्टिकली किती मिळतो, काही मिली व्होल्ट मध्ये असतो. साधारणतः 20 मिली व्होल्ट पासून ते 90 मिली व्होल्ट पर्यंत असतो. असं विचारला जातो क्वेश्चन. राईट डाऊन दी आयडियल व्हॅल्यू ऑफ इनपुट ऑफसेट व्होल्टेज. सो व्हॉट इज द आयडियल व्हॅल्यू इज 0 व्होल्ट. व्हॉट शुड बी द प्रॅक्टिकल व्हॅल्यू, 20 मिली व्होल्ट टू 90 और 80 मिली व्होल्ट. अकॉर्डिंगली थोडंफार याच्यामध्ये चेंजेस असू शकतात. आता टिपिकल व्हॅल्यू किंवा प्रॅक्टिकल व्हॅल्यू आपण काही बघणार नाहीये प्रत्येक वेळेस. ते मी एकदा नंतर चार्ट काढून देऊ.
पण आपण नक्की आयडियल व्हॅल्यू तर कशा असाव्यात एवढं बघूयात. ओके, नाव सेकंड. ओके, दिस वन इज द फर्स्ट थिंग. सो go for the next is the input offset current. Input offset current second parameter. ह्याच्या डेफिनेशन विचारतात बरं काय, खूप महत्वाचे आहेत. Define the input offset voltage, input offset current. Okay, so input offset current can be denoted as a IIOs, input offset current. Okay, so what should be the input offset current? बघा सिंपल आहे. हा एक op amp कन्सिडर करा. So this is the op amp. Okay, so this should be the output. Inverting, non-inverting नेहमीप्रमाणे. Okay, now इन्व्हर्टिंग टर्मिनल मधून काय करंट फ्लो होतोय, IB1 एवढा करंट फ्लो होतोय. काय होतोय, IB1 एवढा करंट फ्लो होतोय. IB2 हा नॉन इन्व्हर्टिंग मधून करंट फ्लो होतोय. So what should be the input offset voltage? Input offset voltage is the algebraic difference between current flowing through inverting, इथे दिसते ना, inverting and non-inverting terminals of the op amp. So what is the IIOs? IIOs is the algebraic difference between current flowing through inverting. Inverting म्हणजे काय, IB1 and current flowing through non-inverting terminal. So what is the mod का दाखवलाय, मायनस जरी आलं तरी ते आपण प्लस कन्सिडर करतो. ओके, समजली डेफिनेशन. एका टर्मिनल मधून IB1 एवढा करंट फ्लो होतोय आणि दुसऱ्या टर्मिनल मधून IB2 एवढा करंट फ्लो होतोय. So what is mean by input offset current? Input offset current is the algebraic difference between these two currents. ह्या दोघांमधला करंट मधला डिफरन्स. So what is the definition? IB1 minus IB2 is equals to IIOs, input offset current. So what is the input offset current? It is the algebraic difference between current शी रिलेटेड आहे त्यामुळे नावातच आहे ते algebraic difference between current flowing through inverting and non-inverting terminal. Inverting and non-inverting terminal of the op amp. So what is the definition? The input offset current is the algebraic difference between current flowing through inverting and non-inverting terminals of the op amp. So what is IIOs? Is equals to IIO is equals to mod of IB1 minus IB2. What is IB1? Current flowing through the inverting terminal. What is IB2? Current flowing through the non-inverting terminal. So generally हा op amp हा व्होल्टेज अँप्लिफायर्स आहेत. कसले आहेत? व्होल्टेज अँप्लिफायर्स आहेत. त्यामुळे आपण करंटला तिथे जास्त मिनिंग देत नाही. आणि जर तुम्ही त्याचे कॅल्क्युलेशन्स जर काढले तर इनपुट रेजिस्टन्स हा खूप जास्त असतो, खूप जास्त. त्यामुळे इनपुट करंट आणि व्होल्टेजचं रिलेशन काढलं तर तुमचा रेजिस्टन्स जास्त असल्यामुळे करंट फार कमी मिळतो. सो जनरली इट इज इन नॅनो एम्पियर. ते कशामध्ये असते? नॅनो एम्पियर मध्ये करंट बघायला मिळते. सो आयडियली इट शुड बी झिरोच असावा असं आपल्याला वाटतं, कारण आपल्याला करंटशी काही तिथे घेणं देणं नाहीये. सो इनपुट ऑफसेट करंट आयडियली इन झिरो. आयडियली तो कसा असतो? आयडियली झिरो. प्रॅक्टिकली तो जी व्हॅल्यू असेल ते आपण नंतर देऊ. ओके, सो आयडियली इट शुड बी झिरो. सॉरी, and practically should be in some nano ampere. Nano बघा ना किती कमी झाला, 10⁻⁹. Okay, so this is about the input offset current. दुसरी टर्म झाली.
मूव टू द नेक्स्ट टर्म. लक्षात ठेवा बरं का, हे विचारले जाते डेफिनेशन्स. सो मूव टू द नेक्स्ट टर्म्स. इनपुट बायस करंट. Input bias current. So input bias current can be represented as IB, simple IB. So it is the IB simple आहे. आता मगाशी IB1 आणि IB2 दाखवला होता इथं. Yes, IB1 is the current flowing through inverting terminal and IB2 is the current flowing through the non-inverting terminal. So what is the IB? IB म्हणजे काय? Input bias current is the average. तिकडे काय होता? Algebraic difference. इथं काय? Average current flowing through the inverting and non-inverting terminal. मग यांची average कशी येईल? IB1 plus IB2. हा, average कशी काढतो? कशी काढतो average? Sum of the total numbers upon Sum of total number divided by all numbers. All numbers. 2. किती नंबर्स आहेत? 2च आहेत. संपलं. So okay, so this is the definition of input bias current. So what is input bias current? Is the average of current flowing through the inverting and non-inverting terminals of the op-amp, and it is also in nanoampere. So ideally it should be 0. Practically it is having some nanoampere value. कशी असते? Nanoampere value. So similar to that, input offset current, input bias current कसं असतं? Average current flowing through inverting and non-inverting terminal of the op-amp. Of the op-amp, simple. So what is the input bias current? It is the average current flowing through inverting and non-inverting terminal of the op-amp, simple. So how it is defined in mathematically? IB is equals to IB1 bracket मध्ये टाकू IB1 plus IB2 divided by 2. So it will give you the average. त्या दोघांचे ऍडिशन करतो आणि ऍव्हरेज काढतो. मग मी जर कधी इनपुट बायस करंट शब्द वापरला तर बायसिंग म्हणजे काय असतं? ऍव्हरेज. असं अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आपण. नाउ मूव टू दी आयडियल व्हॅल्यू. मग अशी सांगितले इट शुड बी द 0 एम्पियर अँड प्रॅक्टिकली इट इज समहाउ नॅनो एम्पियर. काही नॅनो एम्पियर मध्ये ती अवेलेबल असते. तेही चार्ट मी नंतर काढून देईल. त्यानंतर मूव करूयात आपण पुढे. डिफरन्शियल इनपुट रेजिस्टन्स. आता ह्याच्यामध्ये लक्षात घेण्यासारखी एक महत्वाची गोष्ट आहे. इनपुट रेजिस्टन्स किंवा डिफरन्शियल इनपुट रेजिस्टन्स, ज्याला आपण RI असं म्हणतो. RI काय बघा, सिंपल आहे. इकडे लक्ष द्या. एक op-amp नेहमीप्रमाणे हा V0 मायनस प्लस. ओके, इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंग. नॉर्मली कसं असतं बघा, इनपुट रेजिस्टन्स म्हणजे काय असतं? हा जो सप्लाय दिलाय, हे व्होल्टेज आहे. आता समजा इन्व्हर्टिंग ऍम्प्लिफायर आहे, तो व्होल्टेज दिलं आणि इथं करंट फ्लो व्हायला चालू झाला, बरोबर. इनपुट रेजिस्टन्स म्हणजे काय? ओहम्स लॉ नुसार V इज इक्वल्स टू IR. मग रेजिस्टन्स बरोबर काय असणार आहे? व्होल्टेज डिवायडेड बाय करंट. मग इथं व्होल्टेज अप्लाइड किती केलंय त्या सर्किटला? V एवढं केलंय. करंट किती फ्लो होतोय? I एवढा. तर तिथला रेजिस्टन्स काय झाला? व्हॉट इज द डेफिनेशन? एक अशी डेफिनेशन केलेली असते की
input resistance is the ratio of applied input voltage to the input current. बघा लक्षात येत आहे. इट इज द रेशो ऑफ, एक सिंपल डेफिनेशन, दोन डेफिनेशन्स आहेत, दोन्ही सांगेल मी. इट इज द रेशो ऑफ applied voltage to the input current flowing through the input असं म्हटलं तरी चालते, कारण अप्लाइड व्होल्टेज इनपुट साइडलाच असतं. टू दी करंट फ्लोइंग थ्रू दी इनपुट, करंट फ्लोइंग थ्रू इनपुट, इनपुट साइडला जो करंट फ्लो होतो त्या दोघांचा रेशो म्हणजे काय, रेजिस्टन्स असणार आहे. नॉर्मली रेजिस्टन्स कसा काढतो, व्होल्टेज डिवायडेड बाय करंट. इनपुट रेजिस्टन्स आहे म्हणजे इनपुट व्होल्टेज डिवायडेड बाय इनपुट करंट. सिंपल, एवढा सिंपल डेफिनेशन आहे. एक पद्धतीनं अशी डेफिनेशन करू शकतो आपण. आणखी एक त्याला डेफिनेशन आहे ऑर. काय डेफिनेशन आहे बघा. So input resistance is the equivalent resistance that can be measured either in inverting terminal, तो एकतर आपण इन्व्हर्टिंग टर्मिनलला घेऊन मेजर करू शकतो, और नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल विथ अदर टर्मिनल इज ग्राउंडेड. म्हणजे जर मी इन्व्हर्टिंग टर्मिनलला इनपुट रेजिस्टन्स मोजायला गेलो तर नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल ग्राउंड असावं, आणि जर नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनलला इनपुट रेजिस्टन्स मेजर करायला गेलो तर इन्व्हर्टिंग टर्मिनल ग्राउंड असावं. So what is meant by input resistance? Input resistance is the equivalent resistance that can be measured either म्हणजे हे किंवा ते, either in inverting terminal or ते एकतर इन्व्हर्टिंगला मोजू शकतो or नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल, कुठल्यालाही मोजा, पण जे मोजताय त्याच्या अपोजिट कसं असलं पाहिजे, अदर टर्मिनल शुड बी ग्राउंडेड. सिंपल डेफिनेशन आहे, लक्षात ठेवायला. सो व्हॉट इज द इनपुट रेजिस्टन्स? इट इज द इक्वलंट रेजिस्टन्स, इट इज द इक्वलंट रेजिस्टन्स that can be measured, it is the equivalent resistance that can be measured either in inverting terminal, in inverting म्हणजे काय, in inverting, non inverting नव्हे, in inverting terminal or कुठेही मोजा, इन्व्हर्टिंगला मोजा किंवा नॉन इन्व्हर्टिंगला, इन इन्व्हर्टिंग टर्मिनल और नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल काय म्हटलंय, it is the equivalent resistance that can be measured either in inverting terminal or non-inverting terminal with other terminal is grounded, with other terminal is grounded. त्यावेळेस दुसरं टर्मिनल कसं असायला पाहिजे, ग्राउंडेड. other terminal is grounded. सिंपल, समजतंय ना. इनपुट रेजिस्टन्स किंवा त्याला आपण काय म्हणतो, डिफरन्शियल इनपुट रेजिस्टन्स. खूप सोपा आहे. तो इनपुट साइडला मोजला जातो. तो इन्व्हर्टिंग किंवा नॉन इन्व्हर्टिंग पैकी कशालाही मोजला जाऊ शकतो. मात्र इन्व्हर्टिंगला मोजत असताना नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल ग्राउंड करायचे तुम्ही, आणि जर नॉन इन्व्हर्टिंगला मोजत असेल तर इन्व्हर्टिंग टर्मिनल ग्राउंड करायचे. तेही नाही मोजता आलं तर तिथला व्होल्टेज माहिती आहे, तिथला करंट मोजा, त्या दोघांचा रेशो काढा, तोही रेजिस्टन्सच असतो. कुठल्याही डेफिनेशन न जावा. आयडियली कुठल्याही टाईपच्या ओपॅम्पला समजते, हे बघा, हे महत्वाचं आहे. आयडियली इट इज शुड बी इनफायनाइट. कसं येईल इनफायनाइट? आयडियली मगाशी एक फॉर्म्युला सांगितलेला आठवतंय काय, इथे, हा इथेच आहे बघा. माझा इनपुट करंट IB हा कसा असावा, मगाशी सांगितलं होतं आयडियली, 0. बरोबर. मग V/0 काय येईल? इन्फिनिटी. किती सिंपल आहे. मग माझा रेजिस्टन्स पण कसा असायला हवा आयडियली? इन्फिनिटी. समजते ना, इनफायनाइट लिहिलं. मग इथं प्रॅक्टिकली इनफायनाइट नाही शक्य नसू द्यात, प्रॅक्टिकली इट शुड बी 2 मेगा ओहम. प्रॅक्टिकली तो साधारणतः
जास्तीत जास्त असायला पाहिजे ना, इन्फायनाईट तर काही वर्ड नसतोच. त्यामुळे 2 मेगा ओहम हा मोठी संख्या आहे. सो 2 मेगा ओहम इट इज द प्रॅक्टिकल व्हॅल्यू ऑफ द इनपुट रेजिस्टन्स. समजताय? सिंपल आहे. Input resistance. Now next move to the next definition, input capacitance. Simple आहे. जसा रेजिस्टन्स मोजला तसाच कॅपॅसिटन्स मोजायचा. इनपुट कॅपॅसिटन्स. So what is mean by input capacitance? That is, we can say that it is CI. CI, input capacitance. So input capacitance is again same. It is the equivalent capacitance that can be measured in either inverting or non-inverting terminal when other terminal is grounded. Simple. ह्याच्यामध्ये रेजिस्टन्स मोजत होतो, इथे कॅपॅसिटन्स मोजणार आहे. So it is the equivalent capacitance. Equivalent capacitance that can be measured either in inverting terminal or non-inverting terminal with other terminal is grounded. With other terminal is grounded. याची आयडियल टिपिकल व्हॅल्यू आपण नंतर बघू, पण साधारणतः याची प्रॅक्टिकल व्हॅल्यू नॅनो फॅरेड मध्ये असते. किती असते? नॅनो फॅरेड किंवा पिको फॅरेड. मिली, मायक्रो, नॅनो, पिको. पिको मध्ये असते. साधारणतः 1.4 पिको फॅरेड एवढी व्हॅल्यू असते, म्हणजे कमीच असते. शो आयडियली 0च असणार. आपण नंतरच्या याच्यामध्ये तो पॉइंट क्लिअर करू. ओके. So this is again one of the important parameters. Now move to the next parameter is the output resistance. Output resistance. Output resistance कसा मोजणार हो आपण? कसा मोजतो आउटपुट रेजिस्टन्स? ह्या सर्किट मध्ये बघू. आउटपुट रेजिस्टन्स कसा मोजणार? कुठं कुठं मल्टीमीटर ठेवणार सांगा बरं. एनीवन? कोण सांगू शकताय? हा ओप एम्प आहे सपोज, आणि हा आउटपुट व्होल्टेज आहे. हे इन्व्हर्टिंग टर्मिनल, हे नॉन इन्व्हर्टिंग. इनपुट काय बी असू द्यात, आता आपल्याला आउटपुट कडे लक्ष द्यायचं आहे. हा, कसा मोजणार आउटपुट रेजिस्टन्स? कोण सांगताय बरं? मराठीत सांगू शकताय. आउटपुट रेजिस्टन्स कसा मोजणार? कुठे कुठे मल्टीमीटरचे टोक ठेवणार? येस. बर ठीक आहे, मी सांगेन. आउटपुट रेजिस्टन्स म्हणजे काय असतं? सिंपल आहे ना, आउटपुट साइडलाच मोजणार तो. सो आउटपुट रेजिस्टन्स दॅट कॅन बी मेजर्ड ऍट आउटपुट साइड. त्याच्यामध्ये पण कसा मेजर करणार तो? एक टर्मिनल कुठे ठेवणार? आउटपुट वरती, आणि दुसरे टर्मिनल शुड बी ग्राउंडेड. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ दिस आरओ? आउटपुट रेजिस्टन्स is the equivalent resistance that can be measured between output and ground. Simple. So what is output resistance? Output resistance is the equivalent resistance that can be measured between output and ground. Okay. So output resistance RO is equals to, it is equivalent resistance that can be measured between, yes, कशामध्ये मेजर करतो? that can be measured between output and ground. Simple. So it is the equivalent resistance that can be measured between output and ground. So it is as small as possible. तो कसा असावा? कमीत कमी असावा. जसा इनपुट रेजिस्टन्स as large as possible असावा, तसा हा कसा असतो? as small as possible. मग सगळ्यात लहान व्हॅल्यू कशी काय असते हो आयडियली? हा, आयडियली सगळ्यात लहान व्हॅल्यू कोणती असते? हा, 0. 0च असणार ना.
सगळ्यात लहान झिरोच आहे, भारतानंच लावलाय ना शोध, लक्षात पाहिजे तो. सो आयडियली इट शुड बी 0. प्रॅक्टिकली कमी असतो, काही साधारणतः काही ओहम मध्ये असतो, 100 ओहम वगैरे. ओके, किंवा टिपिकलच व्हॅल्यू एक्झॅक्टली सांगायची म्हटलं तरी इट इज 75 ओहम. 75 ओहम. सो practically it should be 75 ओहम. म्हणजे आउटपुट रेजिस्टन्स कमीत कमी असावा, तो असतो 75 ओहम. इनपुट रेजिस्टन्स जास्तीत जास्त असावा, तो असतो 2 मेगा ओहम. सिंपल. नेक्स्ट डेफिनेशन completed. Now move to the next definition is the slew rate. 1 by 1 पॅरामीटर बघत चाललोय आपण. स्लीव रेट. स्लीव रेट बघा काय म्हणतोय स्लीव रेट. बघा स्लीव रेटच्या डेफिनेशन करताना एक एक्झाम्पलच घेऊ आपण. इथे एक इनपुट आहे, ते अँप्लिफाय झालं लगेच. दुसरं इनपुट लगेच त्याच इन्स्टंटला देतो, त्यावेळेस तुमचं आउटपुट पण त्याच इन्स्टंटला यायला पाहिजे. त्याच इन्स्टंट कशाशी रिलेटेड आहे, टाइमशी रिलेटेड आहे. ओके, डिले वगैरे आपण ऐकतो का, लॅटन्सी, डिले शब्द कशासाठी वापरले जातात, की ह्या सर्किटनं कसं आहे, जेवढं फास्ट इनपुट चेंजेस होतील तेवढे सुद्धा आउटपुट कसं काय केले पाहिजे, चेंजेस केले पाहिजेत. जेवढे फास्टली इनपुट चेंजेस केले जातात तेवढे तुमचे आउटपुट पण फास्टली चेंजेस व्हायला पाहिजेत. म्हणजे आता ऍडिशन केली, लगेच त्याचा रिझल्ट दाखवला, पुढे लगेच इनपुट बदलले, लगेच आउटपुट पण बदलायला हवंय. कन्सिडरिंग द परफॉर्मन्स, त्याला आपण काय म्हणूयात, परफॉर्मन्स, किती फास्टली तो काम करतोय. स्लीव रेट त्याच्याशी रिलेटेड. व्हॉट इज स्लीव रेट? स्लीव रेट इज द रेट ऑफ चेंज ऑफ आउटपुट विथ रिस्पेक्ट टू टाइम. रेट ऑफ change of output with respect to time. Rate of change of output with respect to time. म्हणजे किती फास्ट तो, किती ड्रास्टिकली चेंजेस करतोय, त्याला आपण स्लीव रेट म्हणतो. सो इट इज द मॅक्झिमम रेट ऑफ चेंज ऑफ आउटपुट व्होल्टेज विथ रिस्पेक्ट टू टाइम. So we can say that it is the output voltage with respect to time. सांगा बरं, हा रेट कसा असावा, कमी असावा का जास्त असावा? जास्तच असावा ना. टाइम कमी झाला म्हणजे स्लीव रेट वाढला. काही लोक कन्फ्युजन असतं प्रत्येक वर्षी की स्लीव रेट कमी असावा म्हणजे पटकन आउटपुट चेंज होईल. नाहीये, आपण काय बघायचंय, तो रेट ऑफ चेंज बघायचा आहे, तो जास्तच असावा ना, म्हणजेच तो डिस्टन्स कमी झाला. सो रेट ऑफ चेंज ऑफ आउटपुट विथ रिस्पेक्ट टू टाइम शुड बी ॲज लार्ज ॲज पॉसिबल. म्हणजे स्लीव रेट शुड बी लार्ज ॲज पॉसिबल. त्यामुळे आयडियली इट शुड बी इनफायनाइट. इन्फिनिटी असतो आयडियल. इनफायनाइट. प्रॅक्टिकली त्याची काहीतरी व्हॅल्यू असते, पण तो व्होल्ट पर मायक्रोसेकंद. लक्षात आलं, किती व्होल्ट चेंजेस करतो मायक्रोसेकंद मध्ये. पर मायक्रोसेकंद लक्षात येते ना, त्या रिस्पेक्टिव्ह मायक्रोसेकंदाच्या रिस्पेक्टिव्ह तो किती चेंजेस करतोय ते. व्होल्ट पर मायक्रोसेकंद. सो इट शुड बी प्रॅक्टिकली हॅव्हिंग सम व्हॅल्यू, ती काहीतरी व्हॅल्यू असते. नेक्स्ट पॅरामीटर इज अ लार्ज सिग्नल व्होल्टेज गेन. Large signal voltage gain. So what is meant by large signal voltage gain? Large signal हा वर्ड त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ऍड केलाय, हा नॉर्मली गेनच आहे. सो व्हॉट इज द गेन? हा, आउटपुट. बरोबर, आउटपुट डिवायडेड बाय इनपुट. करेक्ट. सो आउटपुट डिवायडेड बाय इनपुट. आता इथं आउटपुट कसं आहे, काय नाव दिलं होतं आपण त्याला, V0. इनपुट कसलं आहे, इनपुट कसलं आहे आपलं, ओपॅम्पचं इनपुट कसलं असतं, डिफरन्शियल. करेक्ट, विसरायचं नाही आता बाकीच्यांनी कोणी. इनपुट कसं असतं, डिफरन्शियल इनपुट असतं.
आणि गेनची काय डेफिनेशन असते, आउटपुट व्होल्टेज डिवायडेड बाय इनपुट व्होल्टेज. आता इनपुट व्होल्टेज कसं इथं डिफरन्शियल इनपुट व्होल्टेज. सो व्हॉट इज द लार्ज सिग्नल व्होल्टेज गेन, it is the ratio of output voltage divided by voltage to the differential input voltage. लक्षात ठेवा, differential input voltage. मी इनपुट व्होल्टेज म्हणले का फक्त नाहीये, डिफरन्शियल इनपुट व्होल्टेज, कारण ओपॅम्प स्टडी करतोय आपण, त्यामुळे ओपॅम्पशी रिलेटेडच व्हॅल्यू द्यायला पाहिजे. सो इट इज द रेशिओ ऑफ आउटपुट व्होल्टेज टू दी डिफरन्शियल इनपुट व्होल्टेज. मग सर्किटची गेन कमी असावी का जास्त असावी, सर्किटची गेन कशी असावी, जास्तच असावी ना, सिंपल आहे. सो इट इज इनफायनाइट. प्रॅक्टिकली काय शक्य आहे का, इनफायनाइट नाहीये, काहीतरी व्हॅल्यू असते त्याची. दोन टाईपचे असते व्होल्टेज गेन, ओपन लूप आणि साठी वेगळे असते आणि क्लोज लूप साठी वेगळे असते. ओके, ओपन लूप काय, क्लोज लूप काय मी सांगणारच आहे नंतर, पण आयडियली इनफायनाइट असते. प्रॅक्टिकली किती असते माहिती आहे, 2 लाख 2 लाख पटीनं वाढतं आउटपुट. वाढणार का, 2 व्होल्ट दिल्यावर 2 लाख होणार का, नाही होत. मग कशाला म्हटलंय त्यांनी 2 लाख, काय प्रॉब्लेम आहे, काय इश्यू आहे, ते 1 बाय 1 तर शिकणारच होत आपण, पण झिरो नसते. प्रॅक्टिकली कसे असते, आयडियली इन्फायनाइट असतं, पण प्रॅक्टिकली जास्तीत जास्त मिळते. सो प्रॅक्टिकली काहीतरी व्हॅल्यू असते 2 लाख म्हणजे 1 2 3 4 5 एवढी गेन असते ओपन लूप मध्ये. मग ओपन लूप क्लोज लूप आपण नंतर बघू. सो नेक्स्ट, ऑफसेट व्होल्टेज ऍडजस्टमेंट रेंज. ऑफसेट व्होल्टेज ऍडजस्टमेंट रेंज. नेक्स्ट डेफिनेशन आहे बघा, ऑफसेट व्होल्टेज ऍडजस्टमेंट रेंज. आता इकडे लक्ष द्या, मागाची ऑफसेट व्होल्टेजचा जो फॉर्म्युला बघितला होता त्याने, त्याच्यावर थोडंसं लक्ष देऊ. इनपुट ऑफसेट व्होल्टेज, आउटपुट ऑफसेट व्होल्टेज, काय सांगितलं होतं बघा इकडे, हा ओपॅम्प आहे आपला, इन्व्हर्टिंग टर्मिनल, नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल, 7 किती असते इथं, 4 ना, 4. ओके. त्यानंतर हा झाला V0. ओके, आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे बघा, आउटपुट ऑफसेट व्होल्टेज म्हणजे काय. आउटपुट ऑफसेट व्होल्टेज म्हणजे दोन्ही टर्मिनल ग्राउंडेड असताना, दोन्ही टर्मिनल इनपुट आणि नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल ग्राउंडेड असताना तुम्हाला आउटपुट 0 यायला पाहिजे असं अपेक्षित असतं, पण तसं होत नाही. आपल्याला काहीतरी व्हॅल्यू मिळते, 30 मिलीव्होल्ट मिळाली असं आपण इमॅजिन करू. मग पिन नंबर 1 आणि 5 आठवते का बघा, 1 आणि 5 कशाचे आहे, नल ऑफसेट आहे दोन्ही पण, बरोबर. मग ह्या पिन नंबरच्या मध्ये एक रजिस्टर, पोटेन्शियोमीटर टाकायचा. व्हॉट इज पोटेन्शियोमीटर, इज अ व्हेरिएबल रेजिस्टन्स. पोटेन्शियोमीटर टाकायचा, त्याला आपण पॉट म्हणतो, आणि त्याचा जो नॉच आहे तो व्होल्टेजचा, तो कशाला देणार आहे, पिन नंबर 4 ला. आता काय केलं मी, हा जसा मी पोटेन्शियोमीटर व्हॅरी करेल, त्याचा रेजिस्टन्स व्हॅरी करेल, तसं तुम्हाला आउटपुट मध्ये चेंजेस झालेले दिसतेत. म्हणजे 1 आणि 5 मध्ये एक पोटेन्शियोमीटर टाकला आणि मी जो तो व्हॅरी केला, तर आउटपुट आपण नल करू शकतो. ती जी ऑफसेटला आउटपुटला आपण नल करायचे किंवा व्हॅरी करायचे, त्यालाच आपण काय म्हणतो, ऑफसेट व्होल्टेज ऍडजस्टमेंट रेंज. तर डेफिनेशन काय बघा ऑफसेट व्होल्टेज ऍडजस्टमेंट रेंजची, इट इज डिफाइन्ड ॲज range through which
the input offset can be adjusted by varying कुठे टाकतो कॅपॅसिटर सॉरी पोटेन्शियोमीटर by varying potentiometer connected between yes कुठे टाकतो first and second pin. Connected between pin First and fifth pin. Pin 1 and 5. Correct. So what is meant by input offset voltage adjustment range? It is defined as range through which input offset can be adjusted by varying potentiometer between 1 and 5, which is connected between 1 and 5. साधारणतः हा किती असतो काही मिली व्होल्ट मध्ये असतो तो काही मिली व्होल्ट मध्ये त्याची व्हॅल्यू असते ही जी रेंज आहे का नाही काय मिली व्होल्ट मध्ये असते ओके सिंपल आहे देन सेकंड लास्ट बघा किती टर्मिनल झाले आपल्या स्टडी करून पहिले झाली इनपुट ऑफसेट व्होल्टेज इनपुट ऑफसेट करंट इनपुट बायस करंट differential input resistance, input capacitance, output resistance, slew rate, large signal voltage gain, offset voltage adjustment range, and now move to the next is called as common mode rejection ratio. Common mode rejection ratio ही definition वारंवार विचारली जाते. Common mode rejection ratio CMRR हा वर्ड वापरला जातो ह्याला common mode rejection ratio. Okay. एक 2 मिनिटं ओके कॉमन मोड रिजेक्शन रेशो सो रेशो असणार आहे आता हा समजतोय कॉमन मोड रिजेक्शन रेशो इज द रेशो हा काय बघा इज द रेशो ऑफ कॉमन मोड गेन टू दी लार्ज सिग्नल व्होल्टेज गेन आपण बघितलं ना लार्ज सिग्नल व्होल्टेज गेन म्हणजे त्याची गेन सर्किटची गेन म्हणजे काय कॉमन मोड रिजेक्शन रेशो इज द रेशो ऑफ कॉमन मोड गेन टू दी लार्ज सिग्नल व्होल्टेज गेन सो व्हॉट इज मीन बाय लार्ज सिग्नल व्होल्टेज गेन इट इज द आउटपुट डिवायडेड बाय डिफरन्शियल इनपुट आणि ते जास्तीत जास्त असायला हवं कॉमन मोड कसा काढतो बघा इकडे लक्ष द्या आता हे सर्किट आहे याच्यामध्ये बघा हा झाला ओप एम्प आपला नेहमीप्रमाणे याच्यामध्ये हे इन्व्हर्टिंग टर्मिनल हे नॉन इन्व्हर्टिंग टर्मिनल आणि हे झालं आउटपुट आता ज्या वेळेस मी हे दोन्ही आता रेजिस्टन्स टाकतो इथे फक्त इनपुट द्यायचे म्हणून ज्यावेळेस मी हे दोन्ही सर्किट काय करेल कंबाईन करेल आणि या दोन्हीला एक इनपुट देतो म्हणजे मी मोड कसे केले कॉमन केले मोड कसे केले कॉमन सो आता ज्या वेळेस माझी जी सर्किटची गेन येईल ती झाली कॉमन मोड गेन ही झाली आपल्या सर्किटची कॉमन मोड गेन डिवायडेड बाय आता हे नॉर्मली आपले जसं मगाशी ऑपरेशन करत होतो इथे तसंच आता ह्या सर्किटची नॉर्मल गेन काढायची आपण सो या सर्किटची ज्यावेळेस नॉर्मल गेन काढतो त्याला आपण म्हणतो लार्ज सिग्नल व्होल्टेज गेन ही कशी असणार आहे या दोघांमधलं जे काही डिफरन्शियल इनपुट व्होल्टेज आहे VID आणि इथं जे आउटपुट आहे या दोघांचा रेशो म्हणजे लार्ज सिग्नल व्होल्टेज गेन ह्या दोघांचा रेशो म्हणजे तुमचा काय झाला कॉमन मोड रिजेक्शन रेशो सो व्हॉट इज मीन बाय कॉमन मोड रिजेक्शन रेशो इट इज द रेशो ऑफ कॉमन mode gain to the differential mode gain. It is the ratio of common mode gain to the differential mode gain. इथे दिसतंय ना it is the ratio of common mode gain to the
differential mode gain. So CMRR is equals to common mode gain ला मी काय म्हणतो AV म्हणतो किंवा common mode ला काही AD म्हणू शकतो to the differential mode gain. लार्ज सिग्नल व्होल्टेज गेन ला आपण काय म्हणूयात LCM म्हणू. ठीक आहे ठीक आहे. सो दिस कॉल्ड एज कॉमन मोड रिजेक्शन रेशो. ठीक आहे. किंवा तुम्ही डायरेक्ट जरी फॉर्म्युला लिहिला तिथं जो रेशो असतो त्याचाही फॉर्म्युला लिहिला तरी चालू शकतोय. आणि लक्षात ठेवा कॉमन मोड गेन टू दी डिफरन्शियल मोड गेन एवढा सिंपल फॉर्म्युला आहे. सो दिस इज कॉल्ड एज कॉमन मोड रिजेक्शन रेशो. किंवा एक मिनिट थोडंसं कन्फ्युजन होतं. So it is the ratio of large signal voltage gain to the common mode gain. थोडासा रिवर्स करा. So what is the mean by common mode rejection ratio is the large signal voltage gain to the common mode gain. To the common mode gain. तसंच लार्ज सिग्नल व्होल्टेज गेन मगाशी जसा काढला तसा आउटपुट डिवायडेड बाय डिफरन्शियल इनपुट. आणि कॉमन मोड गेन म्हणजे काय ते दोन्ही टर्मिनल एकत्र करायचे आणि त्याचा गेन काढायची. त्याला इनपुट देऊन गेन काढायची. म्हणजे कॉमन मोड काय येईल डिफरन्शियल मोड गेनला मी काय म्हणतो AV म्हणतो किंवा AO म्हणतो. आणि मात्र कॉमन मोडला गेनला काय नाव देतो ACM. ओके मगाशी थोडासा चेंज झाला होता न्यूमरेटरचा डिनॉमिनेटर. व्हॉट इज कॉमन मोड रिजेक्शन रेशो? इट इज द रेशो ऑफ लार्ज सिग्नल व्होल्टेज गेन टू दी कॉमन मोड गेन. सिंपल. Now move to the next definition called as output voltage swing. Voltage swing. Sorry. आउटपुट व्होल्टेज स्विंग खूप महत्वाची टर्म्स आहे. आउटपुट व्होल्टेज स्विंग म्हणजे काय बघा इकडे लक्ष द्या थोडस. अतिशय महत्वाचा पॉइंट आहे. आता होतोय का? ओके घेऊयात हा एक महत्वाचा पॉइंट घेऊन थांबू वाटलं तर. आउटपुट व्होल्टेज स्विंग म्हणजे काय असतं नेमकं? ठीक. ऍम्प्लिफायर म्हणजे काय? नॉर्मली हा सिग्नल ऍम्प्लिफाय करतो. एक ग्राफ काढतो मी इथं. ग्राफ काढायचा प्रयत्न करतो. हे झालं इनपुट व्होल्टेज आणि हे झालं आउटपुट व्होल्टेज. ओके ज्यावेळेस मी याला इनपुट व्होल्टेज अप्लाय करू ह्या सर्किटला इनपुट व्होल्टेज अप्लाय करू तर ते ऍम्प्लिफाय होऊन येणार. समजतंय? ह्याची गेन मी मगाशी सांगितली तशी आयडियल ओप एम्पची 2 लाख आहे. सॉरी इनफायनाइट आहे. आणि प्रॅक्टिकली ओपन लूप मध्ये ती 2 लाख असते. जरी मी 2 लाख नाही पकडत आहे मी 2 पकडतो गेन 2 फक्त. म्हणजे मी 2 इनपुट दिलं तर तो 4 देणार. 4 दिलं तर 8 देणार. 8 दिलं तर 16. 16चं 32. अशा पद्धतीने तो आउटपुट बदलणार. म्हणजे इथं मी इनपुट जसं देईल तसं तुमचं इकडं आउटपुट बदलणार अशा पद्धतीनं. कुठपर्यंत होणार आहे? समजा 10 गेन आहे 10 गेन आहे आणि 2 इनपुट दिले तर ते 10 गुणिले 2 20 होते. म्हणजे 2 इनपुटचं 20 होतंय. 3चं 30 होतंय. 4चं 40 होतंय. समजतंय का बघा? म्हणजे त्या पटीनं वाढत जाते. मग ओपॅमला जर 100 इनपुट दिलं आणि त्याची गेन जर 2 लाख असेल तर तो काय 2 लाख इंटू 10 करणार आहे का? नाही करत आहे. ओपॅम एका पर्टिक्युलर व्होल्टेज पर्यंत चांगलं काम करतो. आणि पॉझिटिव्ह साईडला ते जे व्होल्टेज असतं त्याला व्होल्टेज Vsat म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? प्लस Vsat. सॅच्युरेशन पॉइंट म्हटलं जातं. म्हणजे त्याच्या पुढे तुम्ही किती इनपुट वाढवा तुमचं आउटपुट तेवढंच राहतं. म्हणजे समजा जर ह्याचा सॅच्युरेशन पॉइंट 15 व्होल्ट आहे तर हा 15 व्होल्ट आउटपुट येईपर्यंत तुमचे रिस्पेक्टिव्ह इनपुटला रिस्पॉन्स करतो. म्हणजे समजा याची गेन 2 आहे बरं का आणि इनपुट 2 दिलं. ही झाली गेन आणि हे झालं इनपुट. इनपुट 2 दिलं गेन 2 दिली दोघांचा गुणाकार 4 आउटपुट आलं. म्हणजे इथं
हा पॉइंट आला. इनपुट 3 दिलं, गेन 2 चे 6 आलं, म्हणजे हा पॉइंट आला. इथं समजतंय ना, इथं 3 असावं आणि हे झालं 6. अशा पद्धतीने. त्यानंतर 5 देतो, 5 दुने 10, हे 5 इनपुट झालं. इथून त्याचा आउटपुट 10 असा ग्राफ काढलाय मी, समजतंय ना. हा झाला 10. मी इथं 8 दिलं आणि इथं 2 गेन आहे, त्याची 16 आउटपुट. त्यांना अपेक्षित होतं 16 द्यायचं, पण देत नाही, कारण 15च्या पुढं किती पण, आता तुम्ही 8 द्या, 9 द्या, 15 द्या, 25 द्या, काही द्या, तुम्हाला आउटपुट हे 15च व्होल्ट राहत. सॅच्युरेशन आलं आउटपुट मध्ये, सॅच्युरेशन आलं. म्हणून ओपॅम्प काय 2 लाख गेन आहे म्हणून 1 व्होल्ट दिल्यावर 2 लाख व्होल्ट करत नाही, तो 15च व्होल्ट करतो, कारण त्याच्या पुढे त्याचं सॅच्युरेशन आहे. हा झाला प्लस Vsat. मग तसंच निगेटिव्हला पण असेल ना, निगेटिव्ह इनपुट दिल्यावर त्याला म्हणायचं मायनस Vsat. त्याला काय म्हणायचं, मायनस Vsat. ओके. सो difference between this plus Vsat and minus Vsat is known as output voltage swing. इथं बघितलंय ना आपण. So what is this difference between plus Vsat and minus Vsat, minus Vsat is known as output voltage swing. Difference between plus Vsat and minus Vsat is known as output voltage swing. ओके. तो किती असतो, आयडियली 26 व्होल्ट असतो. कसं काय 26 व्होल्ट आला, लक्षात घ्या. मी तुम्हाला एक फरक सांगतो. इथं ते 13 पण कुठून आलं ते मी नंतर सांगेन. आता इथं मी 15 उदाहरण घेतलं होतं, तो ऍक्च्युली असतो 13च्या आसपास. म्हणजे प्लस Vsat किती आला, 13. मायनस Vsat बी त्याच्या रिस्पेक्टिव्हच असणार ना. मायनस Vsat किती असेल, -13. मग या दोघांचा डिफरन्स किती येईल बघा. डिफरन्स 13. आपण डेफिनेशन मध्ये म्हटलंय बरं का, डिफरन्स बिटवीन, म्हणून वजा टाकतो, -13. ओके. काय झालं, 13 अधिक 13 झालं, या मायनस पुढे गेलं म्हणजे 26 व्होल्ट. म्हणून हा किती आहे, 26 व्होल्ट. सो आयडियली इट शुड बी, प्रॅक्टिकली इट शुड बी 26 व्होल्ट. हा झाला तुमचा आउटपुट व्होल्टेज स्विंग. ओके. नेक्स्ट एक बघूयात, गेन बँडविड्थ प्रोडक्ट. गेन बँडविड्थ प्रोडक्ट. So what is mean by gain bandwidth product? बघा इथं, it is the bandwidth of op-amp when voltage gain is equals to 1. So it is the bandwidth of op-amp, when voltage gain is 1. voltage gain is 1. ज्यावेळेस एखाद्या सर्किटची व्होल्टेज गेन 1 असते, त्यावेळेस जी बँडविड्थ असते त्याला आपण काय म्हणतो, गेन बँडविड्थ प्रोडक्ट. त्याला काय म्हणतो आपण, गेन बँडविड्थ प्रोडक्ट. इट इज द बँडविड्थ ऑफ op-amp when circuit gain is 1. बँडविड्थ तर सगळ्यांनाच माहिती आहे. सांगा बरं, कोणाला माहिती आहे का बँडविड्थची डेफिनेशन? F2 minus F1 minus FL. FH minus FL means difference between correct, difference between higher cutoff frequency to the lower cutoff frequency. To the lower cutoff frequency.
Okay, so this is the gain, bandwidth, product and bandwidth. Okay, तर एक मिनिट आपण फक्त सिलेबस मध्ये बघूया त्यातली कुठली डेफिनेशन मिस झाले का. जर नसेल झाली तर थांबूयात मग. कारण बऱ्यापैकी घेतले आपण, पण एखादी मिस होऊ शकते. बघा आपण काय काय बघितलं. ऑपरेशनल ऍम्प्लिफायर कोणाला म्हटलायचं ते बघितलं, त्याचे ऍप्लिकेशन्स बघितले, त्यानंतर त्याचे ऍडव्हान्टेजेस बघितले, इक्विव्हॅलेंट सर्किट डायग्राम बघितला, सर्किट सिम्बॉल बघितला त्याचा, आणि टर्मिनल्स पण बघितले, इन्व्हर्टिंग नॉन इन्व्हर्टिंग. ओपॅम्प पिन डायग्राम पण बघितली 741 ची आपण, आणि पिनचे फंक्शन्स पण प्रत्येक पिनचे फंक्शन बघितले आपण. त्यानंतर ओपॅम्प पॅरामीटर्स बघायला घेतलं होतं आपण. त्यातले इनपुट ऑफसेट व्होल्टेज बघितला, इनपुट ऑफसेट करंट बघितला, इनपुट बायस करंट, डिफरन्शियल इनपुट रेजिस्टन्स बघितला, इनपुट कॅपॅसिटन्स बघितला. देन इनपुट व्होल्टेज रेंज. इनपुट व्होल्टेज रेंजची काही डेफिनेशन नाहीये, पण ही एक अशी रेंज आहे त्या रेंज मध्ये आपण त्या सर्किटला सप्लाय देऊ शकतो किंवा इनपुट देऊ शकतो. त्याची डेफिनेशन आपण देऊयात वाटलंच तर पुढं. ऑफसेट व्होल्टेज ऍडजस्टमेंट रेंज बघितला आपण. आपण कशी ऍडजस्ट करतो, 1 आणि 5 मध्ये पोटॅन्शिओमीटर टाकून ऑफसेट व्होल्टेज सुद्धा आपण ऍडजस्ट करू शकतो, ती बघितली. कॉमन मोड रिजेक्शन रेशो हाही बघितला आपण. CMRR, सो इट इज द रेशो ऑफ डिफरन्शियल मोड गेन टू दी कॉमन मोड गेन. मग आता मला वाटतंय सप्लाय व्होल्टेज रिजेक्शन रेशो एक मिस झालेले आपल्याकडून. देन स्लीव रेट बघितली, रेट ऑफ चेंज ऑफ आउटपुट विथ रिस्पेक्ट टू टाइम. लार्ज सिग्नल व्होल्टेज गेन बघितली. इट इज द काय आहे लार्ज सिग्नल व्होल्टेज गेनची, इट इज द रेशो ऑफ आउटपुट व्होल्टेज डिवायडेड बाय डिफरन्शियल इनपुट व्होल्टेज. देन सप्लाय व्होल्टेज, सप्लाय करंट, आउटपुट व्होल्टेज स्विंग बघितला आपण बघा. गेन, बँडविड्थ, प्रोडक्ट बघितला. ओके, एक 2 3 आहेत हे आउटपुट व्होल्टेज स्विंग बघितलेला आहे. सप्लाय करंट आणि सप्लाय व्होल्टेज राहिलंय, आणि व्होल्टेज रिजेक्शन रेशो, सप्लाय व्होल्टेज रिजेक्शन रेशो, अशा 2-3 डेफिनेशन्स आपण काय करूयात नेक्स्ट टाइम बघूयात. आणि त्यानंतर आपण डायरेक्ट कॅरेक्टरिस्टिक्सला जाऊयात. खूप सोपे आहेत आयडियल आणि प्रॅक्टिकल कॅरेक्टरिस्टिक्स, त्याही आपण बघू. तर आपला हा जवळपास 50% ऑफ द फर्स्ट चॅप्टर कम्प्लीट होत. समजलंय का सगळ्यांना? Yes, sir. Yes, sir.